नमस्कार, राशीज किचनमध्ये मी राही आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आजची रेसिपी आहे पापलेटचं भुजणं, पॉम्फ्रेटचं भुजणं। ही एक करी आहे व तुम्ही ती भाताबरोबर सर्व करू शकता। त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचं पापलेट घेतलेलं आहे। ते 6 पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे। मध्यम आकाराचे 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। अर्धी वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे। अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 3 ते 4 कोकमचे पीसेस, एक हिरवी मिरची 2 पीसेसमध्ये कट करून घेतलेली आहे आणि पाव इंच आलं किसून घेतलेले आहे। त्याशिवाय आपल्याला लागेल पाव वाटी तेल, तुमच्या आवडीप्रमाणे 4 ते 5 चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि पाणी। इथे पापलेटचे पीसेस आधीच मॅरिनेट करून अर्ध्या ते पाऊण तासासाठी ठेवून दिले आहेत। एक भांड हाय फ्लेमवर गरम करून त्यात पाव वाटी तेल घालायचं आहे। तेल गरम झालं की यात किसलेलं आलं घालायचं आहे। आलं एकदा परतून लगेचच त्यात कांदा घालायचा आहे। कांदा हाय फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्या आणि मऊ होई तोपर्यंत शिजवून घ्या। कांदा अशा पद्धतीने परतून चांगला शिजवून घ्यायचा आहे। 4 ते 5 मिनिटांनंतर कांदा शिजून चांगला मऊ झाल्यावर आता यात चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे। एकदा परतून घ्यायचं आहे आणि लगेचच यात मॅरिनेट केलेले फिश घालायचे आहे। मॅरिनेट केलेले मासे कांद्यावर परतून घ्यायचे आहेत। 5 ते 10 सेकंद मासे कांद्यावर परतून घ्या। गॅसचा फ्लेम लो करून त्यात पाव चमचा हळद आणि 4 ते 5 चमचे लाल तिखट घालायचे आहे। एकदा व्यवस्थित परतून घ्या। लाल तिखट व हळद कांद्यात व्यवस्थित मिक्स करून घ्या। आता यात 1 ग्लास पाणी घालायचं आहे। एकदा ढवळून घ्या। तुम्हाला जर ग्रेव्हीची क्वांटिटी जास्त हवी असेल तर आणि 1 ग्लास पाणी तुम्ही घालू शकता। गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि भुजण्याला चांगली उकळी येऊ द्या। त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ग्रेव्हीला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे। भुजण्याच्या ग्रेव्हीला छानशी उकळी आलेली आहे। गॅसचा फ्लेम लो करा आणि यात चवीप्रमाणे मीठ घाला। आता यात कोकमचे पीसेस घालायचे आहेत आणि ओलं खोबरं, किसलेलं ओलं खोबरं अशा प्रकारे वरून घाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची आहे। गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि यावर झाकण ठेवा। 2 मिनिटांनंतर खोबरं व्यवस्थित शिजल्यावर गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि पापलेटचं भुजणं गरम गरम सर्व करा।